आता फॅमिली येतील तेव्हा भेटूया आपण सर्व एकत्र ना. मग क्या आणे दो. अजून मम्मी भेटली नाहीये. तर मॅडम चालली मेकअपला. मेकअपला बरोबर 1.5 तास लागणार आहेत. चला सगळं बरोबर आहे ना. हे बघा काय म्हणजे कसं अजून रेडी नाही ना टोटल, तर रेडी लुकमध्ये सर्व दिसू दे ना. आणि मेकअप आमच्या इकडेच बाहेरच आहे ना मेकअप मध्ये. बाहेरच आहे. आम्ही तुम्हाला रेडी होऊन दाखवतो कसं दिसतं. चला आरामात जावं, पावसाच्या अगोदर जावं. मी फोन करते. माझं जेव्हा हाफ होईल आलं ना मग मी फोन करते. म्हणजे तरी हाफ म्हणजे 1.5 तास मेकअप आणि हेअरस्टाईल करायला. साडी ड्रेपिंगचं झालेली आहे बघा. झाला मेकअप. मी पुढे बसू का पाठी बसू? पुढे बसू. तुझी साडी बिडी है ना. हाँ यूटर्न ही मारना पड़ेगा. आगे से मारो, वो थोड़ा बड़ा स्पेस है आगे. जाऊया है ना. झालं सगळं सजून धजून. सर्व झालंय. आणि इथे काय नवीन दिसते ते बोला. डोळ्यात आधी लेन्स दिसणार नाही कारण उजेड नाही ना. उजेडात बघितलं पाहिजे. तुला दिसतात मी जवळ आहे ना बसली म्हणून. दिसतं दिसतं ते ना. ब्ल्यू लेन्स घातले. दाखवा मला दाखवा. ते तर कसे जरा टाकता टाकता ते रेड झाले ना डोळे. म्हणजे सवय ना एवढी पटकन टाकायची. ते 4-5 वेळा तर खाली हातातच आले परत मला. तुम्ही त्या स्वतः लावलं की त्यांच्याकडून? नाही मग मी शॉपकडे गेलो. अच्छा. आपण चाललो ईस्टर्न एक्सप्रेस हायवेला. आणि आता तिकडे काजलचे सर्व सहपरिवार सहकुटुंब सर्व आपल्याला तिकडे भेटणार आहेत है ना. आणि जसे पार्लरवाले आपल्याला म्हणाले मॅचिंग मॅचिंग, तसं तिकडे पण सर्व मॅचिंग मॅचिंग. जेव्हा पार्लरवाल्यांनी ह्यांना बघितलं ना हे घ्यायला आले ना, म्हणलं अरे दोनोंने मॅचिंग मॅचिंग पेन आहे असं बोलले. आता आपल्याला 26 मिनिटं अजून तरी. सर्वीकडे ग्रीनरी आहे ना. आता आपली गाडी कुठे एंटर झाली आहे? संजय गांधी नॅशनल पार्क. आता इकडून अजून 6 मिनिटं लांब आहे. सर्व हिरवे हिरवे छान वाटतं. पावसातून हिरवे हिरवे एकदम छान वाटतं. पोचलो का? लोकेशन बघा किती छान वाटतंय ना. पाऊस पण आहे वरतून आहे ना. असं वाटतं आपलंच एंगेजमेंट आहे ना. आम्ही एवढे नटलोच की असं वाटतं की आमचंच एंगेजमेंट आहे. आणि समोर बघा कसं वाटतं. वा वा वा. हा तर तुम्ही आम्हा दोघांनाच बघा व्हिडिओमध्ये है ना. एकदम ग्रीनरीमध्ये आम्ही 2 ग्रीनरी इकडे उभे. खूप मस्त आहे. बाकी कुठे तुझी फॅमिली कुठे सर्व? आहे सगळे आत आहेत. तर रिक्षा बोलवलीस काय? नाही सामान आहे. आता फॅमिली येतील तेव्हा भेटूया आपण सर्व एकत्र ना. मग क्या आणे दो. अजून मम्मी भेटली नाहीये. कॅमेरा समोर आली नाहीये. कुठे मेकअप करतात? मेकअप करते. हो.
आता सर्व म्हणाल की काय दाखवलं नाही, काय हॉल नाही दाखवलं नाही, काय नाही दाखवलं. मी तिकडे गेलो आणि बोलतात ना कधी कधी नाही होत शूट आहे ना. आपण आपल्या कामात बिझी असतो, आपण फंक्शन मध्ये बिझी असतो, सर्वांशी बोलत चालत. घरातलं होतं ना आणि जरा कामविम पण होतं. हा सर्व म्हणजे बोलत चालत ते म्हणजे वेळच नाही मिळाला की कॅमेरा काढणं बोलणं. आम्ही सर्व इकडे तिकडे ते होतं, बिझीच होतो. हा. आणि मग नाही पण आलो, एकदम चांगलं झालं, मस्त होतं फंक्शन खूप चांगलं झालं. खूप छान झालं. आम्ही आलो आणि आता तुम्हाला काय विचारू, कसं वाटलं काय विचारू, पण हा काजल कशी दिसते हे आम्हाला नक्कीच सांगा, है ना. आणि तुम्ही जे उत्तर दिलं आणि तुम्ही जे उत्तर दिलं कमेंटमध्ये की साडी कोणाची होती ते तुम्ही राईट आन्सर दिलेलं आहे. म्हणजे तुम्ही किती म्हणजे बोलतात ना एकदम लक्षपूर्वक बघतात व्हिडिओ. आणि आम्हाला आज पण इव्हेंटमध्ये बोलतात ना एक साईड असते, एक दुसरी साईड असते ना. तर आपल्या साईडचे तर माणसं ओळखतात आपल्याला, पण दुसऱ्या साईडमधून पण जेव्हा सबस्क्रायबर येतात आणि भेटतात ना तेव्हा खूप छान वाटतं. किंवा त्या रिसॉर्टचे किंवा त्या माणसाचे तिकडे जिकडे काम करतात ना रिसॉर्टमध्ये तेही एम्प्लॉई सुद्धा बघतात आणि बोलतात ना की आम्ही तुमचे सबस्क्रायबर आहोत, आम्ही तुम्हाला बघतो, मम्मी कशी आहे, तुम्ही कशी आहेत, असं सर्व. तर खूप छान वाटतं आणि ह्याचं सर्व क्रेडिट तुम्हा सर्वांना जातं. तर आता आम्ही चेंज करतो थोडंसं, जरा जेवण आलोय तिकडून, झोपतो. आणि आमची दिलू पण आहेत ना इकडे. दिलू बिल्लू दिलू बिल्लू नमस्ते. आज मी गवारी पालक भाजी बनवते, तुम्हाला दाखवते. आपली कढई ठेवली, कढईमध्ये तेल पण टाकलंय आणि आपलं तेल पण तापलंय. आता त्याच्यामध्ये आहे ना हा एक मोठा कांदा घेतलाय आणि असं तो बारीक कापलाय. आता हा कांदा तेलामध्ये टाकते. आता कांद्यामध्येच आहे ना आपल्याला ही गवारी पण टाकायची आहे. गवारी तोडून स्वच्छ धुवून आहे ना त्याचे बारीक तुकडे करून घेतले. आपले 5 मिनिटं बरोबर 5 मिनिटं झाले. पण 5 मिनिटामध्ये आहे ना दोन्ही वस्तू आपले फ्राय झाले. कांदा पण फ्राय झाला आणि भाजी पण फ्राय झाली. नाही तर आपण काय करतो, गवारी फ्राय करून काढतो आणि त्याच्यानंतर आपण कांदा फोडणीला देतो, बरोबर ना. पण त्या टायमामध्ये आहे ना दोन्ही पण आमचे चांगले फ्राय झाले आहेत भाज्या. आता याच्यामध्ये आहे ना मसाले टाकते. आता मी गॅस कमी केलाय. त्याच्यामध्ये आता 1 चमचा मिरची मसाला टाकते, अर्धा चमचा धना पावडर, पाव चमचा हळद आणि पाव चमचा गरम मसाला आणि त्याच्यामध्ये आहे ना 1 चमचा टोमॅटोचा सॉस. हे आता सर्व आपले मसाले मिक्स करून घ्यायचे. आता आपल्याला याच्यामध्ये आहे ना थोडं पाणी टाकायचं आहे मसाले शिजायला. आता मी याच्यावरती झाकण ठेवते. आता याच्यावरती मी झाकण ठेवते 2 मिनिटासाठी. आपली 2 मिनिटं झाली आहे आणि भाजी पण मस्त शिजली आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये ना बाकीचं साहित्य टाकायचं आहे. भाजी चांगली सरसरली आहे. आता काय करते, त्याच्यामध्ये आहे ना आलं लसूणची पेस्ट टाकते 1 चमचा. आता त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आणि हा आपला पालक. हे पालक एक जुडी आहे, म्हणजे चांगली पानं काढून स्वच्छ साफ करून धुवून कापून घेतलेली आहे. आता त्याच्यामध्ये मी टाकते. आता त्याच्यामध्ये हे 2-3 चमचे शेंगदाण्याचा कूट आहे. पालक टाकून 1 मिनिट चांगली ढवळून घेतली आहे. आता आहे ना थोडासा पाण्याचा झपका मारते, बघा कसा, हे बघ असा. आणि त्याच्यावरती 5 मिनिटासाठी आहे ना मीडियम गॅसवरती ठेवायची. मग आपली भाजी रेडी होईल. आपल्या भाजीला 5 मिनिटं झाले बरोबर. आणि भाजी पण बघा मस्त एकदम छान झाले, तेल सोडलाय. आता मी वरती ढवळत नाही. आता तुम्हाला आहे ना पहिलं खाली दाखवते. आता गॅस बंद करते. बघ भाजी किती मस्त छान झाली आहे. कोण बोलेल का ही पालक गवारीची भाजी आहे. गवारीची भाजी अशीच नुसती करायला नाही होत ना, आपल्याला कंटाळा येतो काय गवारी रोज रोज खायची. पण गवारीच्या भाजीमध्ये पण असं काहीतरी टाकलं ना वेगळं की मस्त भाजी छान बनते. एकदम छान झाली बघा. भाजी आपली मस्त छान झाली आहे पालक गवारीची. अशी तुम्ही पण बनवा, एकदम सुंदर, एकदम भारी वाटते.
तर तुम्ही इकडे भाजी बघितलीच आपली किती टेम्पटिंग वाटते आणि याचं कॉम्बिनेशन तर सर्वात मला शॉकिंग वाटलं की गवारमध्ये पालक. टेम्पटिंग बोलतोस ते काय असतं टेम्पटिंग टेम्पटिंग म्हणजे जिभेला पाणी सुटणार असं बोलू शकतो तू. एकदम म्हणजे बघूनच एकदम छान वाटतं ना की कधी मी खातोय. टेम्पटिंग म्हणजे त्याला म्हणू शकतेस तू. हा तू नेहमी प्रत्येक टायमाला बोलतो ना कधी कधी टेम्पटिंग बोलले कधीतरी विचारते तुला. म्हणजे ती डिश बघूनच असं वाटतं मी कधी खातो आणि कधी त्याला म्हणजे चाकतोय मी असं आहे ते. मी बघूनच असं वाटतंय ना एकदम भारी वाटतंय बघा. दिसतं तुम्हाला. आता मी तुम्हाला एक टेस्टिंग आणि सर्वात आधी जर या कॉम्बिनेशनची आपण तारीफ केली पाहिजे, कॉम्बिनेशनची प्रशंसा केली पाहिजे की पालक आणि गवार. मी तर नाही ऐकली होती पण आता टेस्ट करून बघूया ना. तुम्ही एकदा बनवूनच बघा. खूप भारी झाली. बनवून का बघा, छान लागते. खाऊन बघा. कधी मी परवाची जरा पप्पूने गवार आणली अर्धा किलो होती तर मी जराशी आहे ना पालक होती आणि गवारी होती. मी पटकन आहे ना आपल्या थोडीशी करून बघितली तर त्याला आवडली आणि म्हटलं रेसिपी हाय गवारची रेसिपी बनवूया. नाही ती गवार ना कधी कधी मला ना गवार माझ्या आवडीच्या रेसिपीमध्ये येत नाही. खातो मी सर्व व्हेजिटेबल्स पण गवार मला एवढी आवडीने नाही खात मी. पण ही गवार आणि जर पालक मिक्स केली ना त्याची ती गवारची जरासं ते कसं तरी एवढी कशी ते लागते ना ती गवार. पण ती ह्या कॉम्बिनेशन एकदम छान लागते आणि न्यूट्रिशन तर त्याचा वाढला पालकमुळे. आणि त्याची ग्रेव्ही आणि जर याच पद्धतीने तुम्ही बनवलात जसं मम्मीनी साहित्य टाकलंय जसं सर्व क्वांटिटी टाकली तसंच टाकलं तर एकदम छान बनते रेसिपी. आणि त्याची वरती ग्रेव्ही पण बघा तुम्हाला. मसाला एकदम मस्त भारी झालाय. मसाला एकदम भारी झालाय आणि बनवण्यासारखी आहे भाजी. नक्कीच बनवा. बनवल्यानंतर कमेंट करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. नवीन असेल तर बेल आयकॉन वाजवा. आणि आम्ही इकडे खायची सुरुवात करू. चला बाय बाय. टाटा.